काय बोलतोस? बस काही बोलतोस? काय बोलतोस तू? काय? तू बेस ना तू काय तू र भाई मारो रुबी मामा ना भाई मार दो काई दामा पण उठो ने दामा पण काही उठो ने रुबी मामा काही दामा पण से उठो ने गएंगे उठो गएंगे क्या बात मन कर दे